सेशन स्टार्ट करतो सी. मला वाटतं क्वेश्चन नंबर 6 पर्यंत आपण केला होता लास्ट लेक्चरमध्ये. येस. ओके. क्वेश्चन 7, 8 आणि 9 हे 3 क्वेश्चन बाकी होते. काय करायचे पहा. ट्रान्सफॉर्मेशन यूज करून आपल्याला कन्वर्ट करायचं आहे अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्समध्ये. ठीक आहे. मी एक काम करतो पहा. चलो पाहतो. So use suitable transformation to convert this particular matrix to अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स म्हणजे अप्पर एंडवरती कोणीतरी प्रेझेंट असलं पाहिजे आणि खाली 0 असलं पाहिजे. अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स मीन्स डायगोनलच्या वरती प्रेझेंट आणि खालती 0. म्हणजे इथे 0 आणायचं आहे तुम्हाला या पोझिशनवरती. सो मी असं लिहू शकतो ना, इथं रो नंबर 2 चेंजेस टू. आपला रो नंबर 2 आहे काय. रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस ऑफ 3 टाइम्स रो नंबर 1. याला ना आपण 3 मल्टिप्लाय करू आणि मग याच्यातून मायनस करू. रो नंबर 2 मधून रो नंबर 1 मायनस करू. सो 3 मायनस ऑफ 3 0 बनून जाईल. सी ऑपरेशन काय. रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 इटसेल्फ, दॅट इज 3 मायनस ऑफ 3 टाइम्स रो नंबर 1 पहा काय 1. असं केल्याने इथे 0 होण्याचा स्कोप आहे. सो चल करतोय तो ऑपरेशन. रो नंबर 1ला काही नाही करत आहे मी. रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस ऑफ 3 टाइम्स रो नंबर 1. रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस ऑफ 3 टाइम्स रो नंबर 1. पाहता काय होतं पुढे. 1 लिहितोय, 2 लिहितोय, देन 3 मायनस 3 इज 0. अँड देन इथे जर का चेक कराल तर 4 मायनस ऑफ 6 हा -2 बनेल. ठीक आहे. सो डायगोनलच्या लोअर हाफमध्ये गोष्टी प्रेझेंट आहेत. सॉरी, प्रेझेंट नाही आहेत म्हणजे अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स आहे. वरती प्रेझेंट आहे मीन्स अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. आय होप क्लिअर आहे सम. ठीक आहे. आता हा जो ट्रान्सफॉर्मेशन आपण केला ना आता, तर हा रो ट्रान्सफॉर्मेशन आहे. म्हणजे इथे पहा ना, रो नंबर 2 चेंजेस टू केलेला आहे आपण नाही का. मीन्स रो नंबर 1 रो नंबर 2 मध्ये इंटरचेंज मारलेलं आहे. इंटरचेंज नाही ॲक्च्युली तो. रो नंबर 2 चेंजेस टू -3 टाइम्स रो नंबर 1. बरोबर. असे कॉलम ट्रान्सफॉर्मेशन पण होऊ शकतात. पुढे पाहतो क्वेश्चन नंबर 8 मध्ये. कन्वर्ट इंटू आयडेंटिटी मॅट्रिक्स बाय सुटेबल रो ट्रान्सफॉर्मेशन. रो ट्रान्सफॉर्मेशन करून त्या मॅट्रिक्सला आपल्याला आयडेंटिटी मॅट्रिक्समध्ये कन्वर्ट करायचं आहे. ठीक आहे. तर पहा आता. आयडेंटिटी मॅट्रिक्स म्हणजे इथे 1 आला पाहिजे, इथे 0 आला पाहिजे, इथे 0 आला पाहिजे. बरोबर. मी तुम्हाला जस्ट सांगतो आधी की प्रोसेस काय असतो. एखाद्या मॅट्रिक्सला आयडेंटिटी मॅट्रिक्स आता पहा 2 3 4 6 1 2 3 4 मे बी 5. एखाद्या मॅट्रिक्सला आयडेंटिटी मॅट्रिक्स कन्वर्ट करण्यासाठी पहिले इथे 1 आणायचं, मग इथे आणि इथे 0 आणायचं, मग इथे 1 आणायचं, मग इथे आणि इथे 0 आणायचं, मग त्यानंतर इथे 1 आणायचं, इथे आणि इथे 0 आणायचं. सो 1 1 1 हे पहा, बाकी सर्व 0. सिक्वेन्स असंच पाहिजे काय. इथे 1 इथे इथे 0, इथे 1 इथे इथे 0, इथे 1 इथे इथे 0. ठीक आहे. तर आता जो मॅट्रिक्स त्यांनी दिला आहे सी 1 -1 2 अँड देन 3. यामध्ये इथे 1 ऑलरेडी आहे, इथे 0 आणायचं आपल्याला. मग लिहितोय मी असं, इथे लिहितोय रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस ऑफ 2 टाइम्स रो नंबर 1. रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस ऑफ 2 टाइम्स रो नंबर 1 नाही का. सो 2 - 2 0 बनेल इथे. आता हा ऑपरेशन केल्यानंतर मॅट्रिक्स कसं दिसणार पहा. रो नंबर 1 तर काही चेंज होत नाही आहे. रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस
टू टाइम्स रो नंबर 1 मध्ये पहा कोण आहे, 1 आहे. रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 3 मायनस ऑफ 2 टाइम्स रो नंबर 1 पहा कोण आहे, -1 आहे. काय राहतं वरती 1 आणि -1 खालती 0 आणि हे मायनस मायनस प्लस बनतो नाही का. सो 3 + 2 हा 5 बनतो. आणखीन तर आयडेंटिटी मॅट्रिक्समध्ये कन्वर्ट झालेलं नाही आहे. आयडेंटिटी म्हणजे इथे 1 यायला हवा. इथे 1 आणण्यासाठी मला वाटतं रो नंबर 2ला 5ने डिव्हाइड करायला हवं. सो रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 डिवाइड बाय 5 करा. सरळ सिंपल 5ने डिवाइड करा. सो 1 -1 हे पहा 5ने डिवाइड केलं तर 0/5 इज 0 ओनली आणि 5/5 इज 1 ओनली. बरोबर. आता या ऑपरेशन नंतर इथे 0 आणायचं आपल्याला नाही का. दॅट मीन्स रो नंबर 1च्या पोझिशनवरती 0 आणायचं. सो रो नंबर 1 चेंजेस टू रो नंबर 1 प्लस रो नंबर 2 करा. रो नंबर 1 मध्ये ना रो नंबर 2 ॲड करा सर. 1 + 0 इज 1 ओनली. 1 हे पहा -1 मध्ये हे 1 ॲड करा, 0 बनून जातो. सो काय बनेल पहा बरं. 1 रो नंबर 1 चेंजेस टू रो नंबर 1 प्लस रो नंबर 2. रो नंबर 2 मध्ये 0 असा. ओके. परत रो नंबर 1 चेंजेस टू रो नंबर 1 मध्ये -3 प्लस रो नंबर 2. रो नंबर 2 मध्ये 1 आहे तो इथे टाकला आणि रो नंबर 2 मध्ये काही चेंज केलेलं नाही आपण. 1 0 0 1. सो हा आयडेंटिटी मॅट्रिक्समध्ये झालाय कन्वर्ट. चेक करा. नेक्स्ट सम जातो. क्वेश्चन नंबर 9. पहा काय करतात. काय बोलतं, ट्रान्सफॉर्म इंटू अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्समध्ये कन्वर्ट करायचं म्हणजे खालती इथे 0 असायला हवं नाही का. अप्पर ट्रायंग्युलर मीन्स लाईक वरती एलिमेंट्स प्रेझेंट असायला हवे आणि खालती 0 असायला हवे. सो खालती 0 करणं हे आपलं टार्गेट. बट बाय युजिंग काय बोलतात ते कॉलम ट्रान्सफॉर्मेशन म्हणतात. मला वाटतं हा सम जो आहे ना आपण दोन्हीनी करू. रो ट्रान्सफॉर्मेशनही करू आणि कॉलम ट्रान्सफॉर्मेशनही करू. सो दॅट दोघांची थोडीशी प्रॅक्टिस होईल व्यवस्थित. बघा मला वाटतं पहिले मी रो ट्रान्सफॉर्मेशनही करतो. रो ट्रान्सफॉर्मेशनचा रूल असा आहे, पहिलं इथे 1 आणायचा, मग इथे 0 आणायचा, मग इथे 1 आणायचा, इथे 0 आणायचा, त्यानंतर इथे 1 आणायचा, इथे 0 आणायचा, जर का आयडेंटिटीमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर. पण आपल्याला जर अप्पर ट्रायंग्युलरमध्ये कन्वर्ट करायचं म्हणजे वरती प्रेझेंट ठेवायचे, मग इथे 1 आणा, इथे आणि इथे 0 आणा, इथे 1 इथे खालती 0, बस 3 0 झालं की संपला विषय. हे बघा इथे 0 आणणे सोपं आहे. आता मी असं लिहितो इथे रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस ऑफ 2 टाइम्स रो नंबर 1. बघा काय रो नंबर 1ला काही नका करू, रो नंबर 3ला काही नका करू. नाव सी रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस ऑफ 2 टाइम्स रो नंबर 1. रो नंबर 1 मध्ये आहे 1. रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस ऑफ 2 टाइम्स रो नंबर 1. रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 मायनस ऑफ 2 टाइम्स रो नंबर 1. बरोबर. पहा बरं याच्या पुढच्या स्टेपमध्ये आता काय झालं सांगा. 1 बनला, -1 बनला, 2 बनला, 0 बनला, इथे 2 - 2 इज 0. हे पहा मायनस मायनस प्लस बनला, 1 + 2 इज 3. बरोबर. सो 3 मायनस ऑफ 4 हे मायनस म्हणा, त्याच्यानंतर 3, त्याच्यानंतर 2, त्यानंतर 4.
आता मला वाटतं इथे 0 आणलं पाहिजे आपण. रो नंबर 3 चेंजेस टू रो नंबर 3 minus of 3 times row number 1. Row number 3, okay, changes to row number 3 minus of 3 times row number 1. row number 1 ला 3 ने मल्टिप्लाय करा आणि याच्यातून मायनस करा. सो इथे दाखवतो. आता या पूर्ण प्रोसेसमध्ये रो नंबर 1 चेंज झालेला नाही आहे, इवन रो नंबर 2 चेंज झालेला नाही आहे. रो नंबर 3 चेंज होईल. सो रो नंबर 3 चेंज टू रो नंबर 3, दॅट इज 3 मायनस ऑफ 3 टाइम्स रो नंबर 1. रो नंबर 1 जो आहे तो आहे 1. अगेन रो नंबर 3 चेंज टू रो नंबर 3 माइनस ऑफ 3 टाइम्स रो नंबर 1 जो कि -1 है. अगेन रो नंबर 3 चेंज टू रो नंबर 3, दैट इज 4 माइनस ऑफ 3 टाइम्स रो नंबर 1, दैट इज इक्वल टू 2. पहा रो नंबर 1 ॲज इट इज, रो नंबर 2 ॲज इट इज, रो नंबर 3 मध्ये इथे 0 झालं. 3 मायनस 3 0, मायनस मायनस प्लस झालं, 5 बनला इथं. त्यानंतर इथे जर का चेक कराल तुम्ही तर 4 मायनस ऑफ 6 इज मायनस ऑफ 2. चेक करा इथेपर्यंत. यानंतर काय करतो का आता इथे 1 आणला पाहिजे आणि इथे 0 आणला पाहिजे. आता इथे 1 आणण्याचा प्रोसेस सरळ सरळ रो नंबर 2 ला डिवाइड करा 3 ने. सो रो नंबर 2 चेंजेस टू रो नंबर 2 डिवाइड बाय 3. सो काय होणार, 1 मायनस 1 2. रो नंबर 1 तर काही चेंज झाला नाही, 0. 3 बाय 3 इज 1 मायनस 1 डिवाइड बाय 3 and then 0, then 5, then minus 2. रो नंबर 3 पण चेंज नाही आहे काही. आता इथे 0 आणायचं असेल तर सरळ सरळ 5 मायनस 5 झालं पाहिजे. सो चेंज तर रो नंबर 3 झाला पाहिजे. रो नंबर 3 चेंज टू रो नंबर 3 मायनस ऑफ 5 टाइम्स रो नंबर 2. रो नंबर 2 ला 5 ने मल्टिप्लाय करू आणि मग मायनस करू. सो रो नंबर 1 रिमेन्स अनचेंज्ड, रो नंबर 2 रिमेन्स अनचेंज्ड. बस रो नंबर 3 चेंज होणार. सो रो नंबर 3 चेंज टू रो नंबर 3, that is 0 minus of 5 times row number 2 is 0 only. Row number 2 row number 3 changes to row number 3 minus of 5 times row number 2, that is 1. So pare 5 minus 5 0 होणार इथे. row number 3 changes to row number 3 minus of 3 times row number 2 जो कि -1 by 3 है. हे बघा 3 3 कॅन्सल, मायनस मायनस प्लस. ओके -2 प्लस 1 हे -1 होणार इथे. लिहितो डायरेक्टली -1. सो पहा बरं आता झाला की नाही अप्पर ट्रायंग्युलरमध्ये. इथे पहा 0, इथे 0 आणि इथे -1. अप्पर ट्रायंग्युलरमध्ये बेसिकली कन्वर्ट झालेला आहे. आता आन्सर हे काय आहे नाही का एंडला, हे मॅटर नाही करत, हे प्रोसेसेस मॅटर करतात. आता कॉलम ट्रान्सफॉर्मेशन पण सेम गोष्ट करतो. मग तो शेवटचा जो मॅट्रिक्स येतो ना, हा गरजेचं नाही की सेम असलं पाहिजे. तुम्हाला फक्त टास्क दिला की अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्समध्ये कन्वर्ट करा म्हणून, बरोबर. मग एंडवाला मॅट्रिक्स हा अप्पर ट्रायंग्युलर असला पाहिजे. मग तो कसा असेल तरी चालेल. आत्ता जो होता ना तो एंडवाला, एक मिनिट, ठीक. तर या केसमध्ये तुमचा आन्सर काही हे असं नाही आहे, लाईक हा जो लास्टचा स्टेप आहे ना, हा आपला आन्सर हा आहे असं नाही आहे. हा प्रोसेस हा आपला आन्सर. कन्वर्ट बोलतात ना अप्पर ट्रायंग्युलरमध्ये.
आता सेम सम कॉलम ट्रान्सफॉर्मेशन घेऊन, कॉलम ट्रान्सफॉर्मेशनचा यूज करून आपण सॉल्व्ह करू. कॉलम ट्रान्सफॉर्मेशनचे मी तुम्हाला रूल सांगतो. इथे 1 आणायचा, इथे इथे 0 आणायचा, इथे 1 आणायचा, इथे इथे 0 आणायचा, मग इथे 1 आणायचा आणि इथे इथे 0 आणायचा. सो कॉलम ट्रान्सफॉर्मेशनच्या केसमध्ये आयडेंटिटी मॅट्रिक्स बनवण्याचा हा प्रोसेस. ओके, इथे 1 आणला, इथे इथे 0, इथे 1 आणला, इथे इथे 0, इथे 1 आणला, इथे इथे 0, हा प्रोसेस आहे. ओके, चलो पाहता. इथे 1 आणला, इथे इथे 0 आणण्याची गरज नाही, कारण की इथे अप्पर ट्रायंग्युलर बनवायचं आहे, याचा अर्थ खाली 0 असलं पाहिजे, इथे प्रेझेंट असले पाहिजे. सो इथे 1 आणून इथे इथे 0 आणण्याचा काही विषयच नाही आहे. इथे 1 आला आहे, इथे 0 आणला पाहिजे. सो इथे 0 आणला पाहिजे म्हणजे चेंज द कॉलम नंबर 1 करायला लागेल. सो कॉलम नंबर 1 चेंजेस टू कॉलम नंबर 1 मायनस 2 टाइम्स कॉलम नंबर 2. कॉलम नंबर 2 पण काही चेंज होत नाही आहे आणि कॉलम नंबर 3 पण काही चेंज होत नाही. सो कॉलम नंबर 1 चेंजेस टू कॉलम नंबर 1 मायनस ऑफ 2 टाइम्स कॉलम नंबर 2. Column number 1 changes to column number 1 minus 2 times column number 2, that is 1 again. Column number 2 मध्ये पहा ना, column number 1 changes to, हे पहा, column number 1 changes to column number 1 minus of 2 times column number 2 मध्ये 2 आहे. चलो काय बनतं पहा, हा मायनस मायनस प्लस बनतो, वरती 3 बनला, इथे -1 बनला, इथे 2 बनला, 2 - 2 0 बनला, इथे 1 बनला, इथे 3 बनला. 3 मायनस ऑफ 4 हा -1 आहे, इथे 2 आहे, इथे 4 आहे. ठीक आहे, चलो पुढे पहा, इथे 1 आणून इथे इथे 0, इथे आणि इथे 0 आणू शकतो आपण, बट इथे 0 आणण्याची गरज आहे. इकडे 0 आणला नाही तरी चालेल, कारण की इथं वरती असं ट्रायंगल बनवायचं आपल्याला, खालती 0 असले पाहिजे तिने. मला वाटतं आता इथे 1 बनवलं पाहिजे आपण. सो इथे 1 म्हणजे हा कॉलम नंबर 3 आहे. सो कॉलम नंबर 3 चेंजेस टू कॉलम नंबर 3 डिवाइड बाय 4. सो कॉलम नंबर 1 तर काही चेंज नाही होणार आहे, कॉलम नंबर 2 पण काही चेंज होत नाही. आता कॉलम नंबर 3 चेंज टू कॉलम नंबर 3 बाय 4 बाय 4 बाय 4 4 बाय 4 मीन्स 1. ठीक आहे, आता पुढे, आता काय करायचं सांगतो. आता इथे 1 आला ना, इथे आणि इथे 0 आणला पाहिजे. ऑपरेशन सरळ सिंपल आहे. कॉलम नंबर 1 चेंजेस टू कॉलम नंबर 1 प्लस कॉलम नंबर 3. कॉलम 1 मध्ये, सॉरी थोडंसं प्रॉब्लेम होईल. कॉलम 1 मध्ये जर कॉलम नंबर 3 हा असा इथे ॲड केला समजा मी, बरोबर, तर -1 मध्ये +1 ॲड करण्याने इथे 0 होईल. पण प्रॉब्लेम हा होईल की इथे जो 0 होता, कॉलम नंबर 1 चेंज टू कॉलम नंबर 1 प्लस कॉलम नंबर 3, इथे आधी जो 0 होता त्या जागी 3/4 यायला लागेल. हा प्रॉब्लेम होईल. बरोबर, सो असा विषय आहे. सो हा प्रॉब्लेम इलिमिनेट करण्यासाठी ॲक्च्युअलमध्ये इथे 2 0 आणले पाहिजे होते आधी, आणि मग त्यानंतर इथे 0 आणायला हवा होता. हे थोडंसं बरं पडलं असं ॲक्च्युअली, बट खैर आता केलंच आहे पहिला स्टेप. तर तसं 4 ला पण 1 कन्वर्ट करायची गरज नव्हती. हां, म्हणजे डायरेक्टली हाफ रो 2 असं पण ॲड करू शकतो तसं. ते पण नंबर ऑफ वेज आहेत ॲक्च्युली करण्याचे, नाही का. सो हा जो आयडेंटिटीमध्ये कन्वर्ट करायचा असतो ना, तो वाला वे प्रिफर करतो मी इथे जनरली, लाईक हे डिवाइड वगैरे करून. डायरेक्टली तुम्ही याला असं केलं असतं ना की कॉलम नंबर 1 चेंज टू कॉलम नंबर 1 प्लस हाफ टाइम्स कॉलम नंबर 2, याचा हाफ करून ॲड केलं असतं तरी 0 झाला असता. ठीक आहे, तसंही चालतं, काही प्रॉब्लेम नाही.
एक काम करतो मी आता ऑपरेशन करतोय. कॉलम नंबर 1 चेंजेस टू कॉलम नंबर 1 प्लस कॉलम नंबर 3. कॉलम नंबर 3 याच्यामध्ये ॲड करतो. इथे पण 0 आणायचं आहे. दॅट मीन्स कॉलम नंबर 2 चेंजेस टू कॉलम नंबर 2 मायनस 2 टाइम्स कॉलम नंबर 3. कॉलम नंबर 3चा डबल याच्यातून मायनस करायचं कॉलम नंबर 2 मध्ये. सो पहा आता कॉलम नंबर 1 चेंज टू कॉलम नंबर 1 प्लस कॉलम नंबर 3 म्हणतात. कॉलम नंबर 3 इज 1/2. 2/4 means 1/2. Column number 1 changes to column number 1 plus column number 3 is 3/4. Column number 1 changes to column number 1 plus column number 3. Column number 1 plus column number 3 जो की 0 बनला. आता इथे फक्त कॉलम नंबर 2 चेंज होत नाही. सॉरी, कॉलम नंबर 2 पण चेंज होतो इथे. सी कॉलम नंबर 2 कसा चेंज होता. एक मिनिट. सो कॉलम नंबर 2 changes to column number 2, that is -1, -2 times column number 3, 1/2. Column number 3 is 1/2. Now see, column number 2 changes to column number 2. Okay, -2 times column number 3 is 3/4. Column number 3 is 3/4. Column number 2 changes to column number 2, -2 times column number 3 is 1 here. आता यामध्ये फक्त column number 3 चेंज होत नाही आहे, तो ॲज इट इज. हे पहा, हे गेलं इथे. सो हा बनतो 7/2. इथे बनतो 3/4. इथे बनला 0. ओके, इथे हे कॅन्सल झालं. इथे बनला -2. ठीक, 2 1 2 2 4. ओके, इथे बनला -1/4. इथे 0 बनला अगेन. इथे 1/2 3/4 आणि 1. आता एक छोटंसं ऑपरेशन लास्टवाला. इथे 0 आणायचा ना, मीन्स कॉलम नंबर 1 चेंजेस टू कॉलम नंबर 1 प्लस 3 टाइम्स कॉलम नंबर 2. कॉलम नंबर 1 चेंजेस टू कॉलम नंबर 1 प्लस 3 टाइम्स कॉलम नंबर 2. कॉलम नंबर 2 आहे -2. ठीक आहे. देन कॉलम नंबर 1 चेंजेस टू कॉलम नंबर 1 जो कि 3/4 है, प्लस 3 टाइम्स कॉलम नंबर 2 इज -1/4. कॉलम नंबर 2 चेंजेस टू कॉलम नंबर 1 चेंजेस टू कॉलम नंबर 1 प्लस 3 टाइम्स कॉलम नंबर 2 इज 0. पुढे -2 -1/4 0. देन 1/2. So second column and second row -1/2 येईल. कुठे कुठे Second row and second column. सेकंड रो आणि सेकंड कॉलम इथे आहे का. Yes. 2 1 2 2 जा. ओके, सो -1/2. ठीक आहे. ऑपरेशन पण चेंज होईल ॲक्च्युली. इथे -1/2 येईल बरं. -1/2ला मी -2/4 लिहितो सर्व सर्व, कारण की इथे 4 4 थोडंसं सेम आहे ना. सो डिनॉमिनेटर सेम होईल. सो -2/4 लिहिला मी इथे जस्ट. सो आता इथे 0 आणायचं आपल्याला. दॅट मीन्स कॉलम नंबर 1 चेंजेस टू कॉलम नंबर 1 प्लस 3/2 टाइम्स कॉलम नंबर 2. हे बघा, कॉलम नंबर 2ला 3/2 नी मल्टिप्लाय कराल ना, 2 2 कॅन्सल. सो -3/4च बनणार ना, बरोबर. त्या पूर्ण प्रोसेसमध्ये कॉलम नंबर 2 मध्ये काही चेंज नाही आहे. कॉलम नंबर 3 मध्ये काही चेंज नाही आहे. बस चेंज होतो कॉलम नंबर 1 मध्ये. सो कॉलम नंबर 1 चेंज टू कॉलम नंबर 1. ओके, प्लस 3/2 टाइम्स कॉलम नंबर 2 -2. सो कॉलम नंबर 1 चेंज टू कॉलम नंबर 1 प्लस 3/2 टाइम्स कॉलम नंबर 2 जो कि -2/4 है. कॉलम नंबर 1 चेंज टू कॉलम नंबर 1 जो कि 0 है, प्लस 3/2 टाइम्स कॉलम नंबर 2 इज 0. आता हे चेक कराल तर हे पण 0 बनतं काय. 2 2 कॅन्सल होतो. हा मायनस साईन, इथे मायनस साईन आहे. -3/4 प्लस 3/4 हा 0 बनतो. सो डन, काम झालेलं आहे. वरती पहा ना, 2 2 कॅन्सल होतो हा, किंवा ठीक आहे हे -6 झाला. तो 7 - 6 इज लाईक 1/2.
इथे 0 बनला, इथे 0 बनला. चेक करा ना इथे. हां, 2 टू कॅन्सल, -3/4 आणि 3/4 0 बनलं. त्यानंतर इथे -2 आहे, इथे -1/2 आहे. -2/4 मीन्स -1/2, परत 0, देन 1/2, देन 3/4, देन 1. सो इथे 3 0 आहेत. दॅट मीन्स इज अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. खाली 3 0 म्हणजे अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. तर हे असं केलेलं आहे का? ठीक आहे. हा होता आपला फर्स्ट एक्सरसाइज. ओके. सेकंड एक्सरसाइज ना, एक पहिला क्वेश्चन घेतोय मी आत्ता. जस्ट स्टार्ट करतो. इन्व्हर्स वगैरेचा जो मिनिंग, लाईक एक्झॅक्टली इन्व्हर्स काय असतो, हे सर्व आपण पाहूया डिटेलमध्ये. मला वाटतं आधी जस्ट एखादं क्वेश्चन आपण करून घेऊयात. ओके. सी, मायनर्स आणि कोफॅक्टर्स नावाचा एक कॉन्सेप्ट आहे. हा 11वीच्या मॅट्रिसेसमध्ये पण होता ॲक्च्युली, पण मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करेन. एक ना बेसिकली मॅट्रिक्स लिहितोय मी इथे सध्या. 1 2 3 4 5 6 7 8 9. ठीक आहे. कोणता कॉन्सेप्ट शिकतो आपण? मायनर्स अँड कोफॅक्टर्स. मायनर्स अँड कोफॅक्टर्स. टोटल जर का तुम्ही थिंक कराल तर 1 2 3 4 5 6 7 8 9 टोटल 9 एलिमेंट्स आहेत. 3/3चा हा मॅट्रिक्स आहे. 1 2 3 3 रोज, 1 2 3 3 कॉलम्स. ओके. सो 3/3चा हा आपला मॅट्रिक्स आहे. यामध्ये आपल्याला काय शोधायचं असं सांगतो. मायनर 1 1, मायनर 1 2, मायनर 1 3. हर एक एलिमेंटचं मायनर असतं. 1 1 याचा अर्थ माहिती का? फर्स्ट रो फर्स्ट कॉलम, म्हणजे या एलिमेंटचं मायनर. 1 2 याचा अर्थ फर्स्ट रो 1 2 मीन्स फर्स्ट रो सेकंड कॉलम, सो या एलिमेंटचा मायनर. 1 3 याचा अर्थ 1 अँड देन दिस 3, याचा मायनर. यानंतर मायनर 2 1 2 अँड देन दिस 1 2, then this is 2, minor 2 2 2, then this is 3, minor 2 3 3, then this is 1, minor 3 1 3, then this is 1, minor 3 2 3, then this is 2, third row second column, and finally minor 3 3, third row third column. ठीक आहे. करायचं काय असं सांगतो. थोडंसं ना मी इथे जरा ड्रॉ करतो असं. हे 9 एलिमेंट आहेत ना, सो असे 9 बॉक्सेस. मायनर 1 1 याचा अर्थ 1 1 ज्यावेळेस क्लोज कराल तर काय दिसतं? 2 5 6 9. लिहा इथे 2 5 6 9. आता पहा, मायनर 1 2 म्हणजे फर्स्ट रो सेकंड कॉलम, काय दिसतं? 7 5 8 9, 7 5 8 9. मायनर 1 3 याचा अर्थ 1 आणि देन दिस 3, 7 2 8 6, 7 2 8 6. मायनर 2 1 2 अँड देन दिस 1, याचा अर्थ 4 3 6 9, 4 3 6 9. मायनर 2 2 याचा अर्थ 2 2 इज 1 3 8 9, 1 1 3 8 9. The minor 2 3 याचा अर्थ 2 and then this is 3 is 1 4 8 6, is 1 4 8 6. Minor 3 1 याचा अर्थ 3 and then this is 1 4 3 2 5, 4 3 2 5. Minor 3 2 3 and then this is 2 is 1 3 7 5, 1 3 7 5. Minor 3 3, third row third column, is 1 4 7 2, is 1 4 7 2. आता हे प्रत्येक डिटर्मिनंटची व्हॅल्यू शोधायची.
हे बनतं 18 आणि हे बनतं 30. 18 मायनस 30, 18 मायनस 30 इक्वल टू -12. आता हे पहा, हे बनतं 63 मायनस हे बनतं 40, हे बनतं 23. हे बनतं 42 मायनस हे बनतं 16, हे बनतं 26. हा बनतो 36 मायनस हा आहे 18. सो आन्सर इज 18. हा आहे 9 मायनस ऑफ हा आहे 24. सो आन्सर इज -15. दिस इज 6 मायनस ऑफ इज 32. हा बनतो -26. दिस 20 मायनस ऑफ दिस इज 6. हा आहे 14. 5 into 1 is 5 minus of this 21. हा आहे -16. हा आहे 2 minus of this is 28. सो -26 बनतो. सो याला बोललं जातं मायनस. कोफॅक्टर पण एक्सप्लेन करतो काय असतं. सो टोटल 6 एलिमेंट्स आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9, सॉरी 9 एलिमेंट्स आहेत. सो 9 एलिमेंट्सचे 9 वेगवेगळे मायनर्स असतात असे. आता कोफॅक्टर कसं असतं सांगतो. कोफॅक्टर 1 1 सेम हर एक मायनरचं लाईक कोफॅक्टर पण प्रेझेंट असतं. कोफॅक्टर 1 2, कोफॅक्टर 1 2, कोफॅक्टर 1 3, कोफॅक्टर 2 1, कोफॅक्टर 2 2, कोफॅक्टर 2 3, कोफॅक्टर 3 1, कोफॅक्टर 3 2, देन कोफॅक्टर 3 3. हे बघा, कोफॅक्टर 1 1 याचा अर्थ काय माहिती का, 1 + 1 हा 2 बनतो. इव्हन इव्हन असेल तर जो मायनर आहे तोच कोफॅक्टर असतो. कोफॅक्टर 1 2, 1 आणि 2 चा ॲडिशन 1 + 2 हा किती बनतो 3. हा 3 ऑड आहे. ऑड असल्यामुळे कोफॅक्टर हा मायनरच्या एक्झॅक्टली अपोजिट साईनचा असतो. हे बघा, 1 + 3 4, 4 हा इव्हन असल्यामुळे कोफॅक्टर आणि मायनर हे टोटली सेम. 2 आणि 1, 2 + 1 इज 3, 3 ऑड असल्यामुळे 18चा काय बनतो -18 बनतो. कोफॅक्टर 2 2, 2 + 2 हा 4 बनतो. इव्हन असल्यामुळे ॲज इट इज. 2 + 3 5, ऑड असल्यामुळे याचा रिव्हर्स, इज 26. कोफॅक्टर 3 1, 3 + 1 इज 4, इव्हन असल्यामुळे इट रिमेन्स ॲज इट इज. 3 + 2 5 हा ऑड असल्यामुळे याचा रिव्हर्स करा, 16 बनतो. कोफॅक्टर 3 3, 3 + 3 इज 6, इव्हन असल्यामुळे ओके याचा रिव्हर्स, सॉरी इव्हन असल्यामुळे हा ॲज इट इज लिहा -26. सो हे सर्व कोफॅक्टर्स आहेत. कोफॅक्टरचा फॉर्म्युला मी इथे लिहितोय. कोफॅक्टर IJ इज ॲक्च्युली -1 raised to power I + j इंटू मायनर IJ. म्हणजे हे जे दोन एलिमेंट असतात ना, हे इथले आय आणि जे, यांचं दोघांचं ॲडिशन करायचं. समजा आता हा इव्हन आला तर -1 raised to power इव्हन कराल तर प्लसच राहणार ना, म्हणजे कोफॅक्टर आणि मायनर सेम राहणार. पण I + j जर का ऑड असेल तर -1 raised to power ऑड हा मायनस असतो. सो म्हणून कोफॅक्टर हा मायनस ऑफ मायनर येतो जर का समेशन ऑड असेल तर. बरोबर. सो असे आहेत मायनर्स कोफॅक्टर्सचे सम्स. सो हे आपण करूया उद्याच्या लेक्चरमध्ये. आता मायनर्स कोफॅक्टर्स ॲक्च्युली एक इन्व्हर्स ऑफ मॅट्रिक्स म्हणून पण कॉन्सेप्ट आहे. मॅट्रिक्सचा इन्व्हर्स शोधायचा असतो, बट तो इन्व्हर्स हा मायनर कोफॅक्टर शोधल्यानंतर पुढे त्याचा प्रोसेस आहे. सो उद्याच्या लेक्चरमध्ये आपण इन्व्हर्स काढायला शिकूयात. ओके. PTM विचारतो रे बाबा मी सर्व टीचर्सना, अवेलेबिलिटी कशी आहे त्यानुसार प्लॅन करू. ठीक आहे. कालची टेस्ट दिली का सर्वांनी? येस. वेदांतनी आत्ता पाठवला वाटतं पेपर. एक मिनिट, कोणी कोणी पाठवला आहे पेपर मला जरा चेक करू देत, एक मिनिट. वेदांतचा आला आहे. ओके, 10 पेजेस दिसतात.
सर टेस्ट नाही सेंड केली. कालच येस. पाठवली ना टेस्ट. कोणता टेस्ट होता आता? पेअर ऑफ स्ट्रेट लाईनचा टेस्ट मी काल पाठवला होता एक. नाही सर, म्हणजे लिहिलंय पण सेंड नाही केला. अच्छा, सेंड नाही केली का? ओके. नंदिनी आणि वेदांत दोघांचंच आलं आहे फक्त. बाकी सर साक्षी ठीक आहे, तू तर बोलली आहे. अक्षता, दक्षायनी, आदित्य आणि तनिष्क. सर सॉल्व केले पण टेस्ट आहे म्हणून पाठवलं. ओके ओके ठीक आहे. टास्क कंप्लीट करा ना फक्त टाईम टू टाईम व्यवस्थित. आणि हर एक टास्कचं लाईक थोडंसं प्रूफ ग्रुपवरती आपण ट्रॅक करत राहू, म्हणजे पाठवत राहा, कंपल्सरी पाठवत राहा. ठीक आहे, चलो थांबवतो आज, भेटू उद्या. अपलोड करा सर. हो, अपलोड करतो.